नमस्कार, स्वागत आहे तुमचं सिद्धीज किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत खूप स्वादिष्ट पावभाजी। बाजारसारखी पावभाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत आणि बनवण्याची पद्धत इतकी सोपी आहे की तुम्ही सुद्धा रोज आठवड्यातून एकदा पावभाजी बनवू शकता। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करू। भाजी बनवण्यासाठी मी इथे एक कुकर घेतला आहे। ह्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घालून घेऊ आणि 2 टेबलस्पून बटर घालू। बटरचा वापर भाजीमध्ये चांगल्या प्रकारे करून घेऊ म्हणजे भाजीमध्ये टेस्ट चांगला येईल। तसेच ह्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक कापलेला कांदा टाकून परतून घेऊ। आठ ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 हिरवी मिरची घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट बनवून घेऊ। त्यानंतर कांदा परतून झाल्यावर ह्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून कांद्यासोबतच मिक्स करायचं आहे। मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये अर्धा कप बारीक कापून घेतलेली शिमला मिरची घालून ढवळून घेऊ। तसेच ह्यामध्ये आता 3 मोठ्या आकाराचे बारीक कापून घेतलेले टोमॅटो घालून मिक्स करूया। ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊ। आता ह्यामध्ये 1 टेबलस्पून रेड चिली पावडर, अर्धा टीस्पून हळद घालून ढवळून घेऊ। आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे म्हणजे जेणेकरून आपले टोमॅटो थोडेसे मऊसर होतील। ह्यात आता 2 टीस्पून पावभाजी मसाला घालून सर्व एकजीव करून घेऊ। त्यानंतर ह्यामध्ये 10 ते 12 पीस फ्लावरचे घ्यायचे आहेत। अर्धा कप ताजे मटार, मध्यम आकारात कापून घेतलेली 2 बटाटी आणि अर्धा कप बारीक किसून घेतलेले बीट घालून मिक्स करू। तसेच ह्यामध्ये पाणी घालून ढवळून घेऊ। ढवळून झाल्यानंतर सर्व भाज्या शिजवण्यासाठी कुकरचं झाकण लावून 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या। थोड्या वेळाने कुकरचं झाकण ओपन करून सर्व भाज्या मॅशरने मॅश करून घेऊ। तर इथे पहा सर्व भाज्या मॅश करून झालेल्या आहेत। तर दुसरीकडे एका पॅन मध्ये तेल गरम करत ठेवलं होतं। त्या तेलामध्ये बटर आणि लाल तिखट घालून ढवळून घेऊ। ढवळून झाल्यावर हे भाजीमध्ये घालून छानपैकी मिक्स करू। त्यानंतर भाजीला उकळी आल्यावर बारीक कापलेली कोथिंबीर घालून ढवळून घेऊ। ढवळून झाल्यावर ह्यामध्ये लिंबाचा रस घालून पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे। तर आता आपण गॅस बंद करून भाजी सर्व करून घेऊ। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपली पावभाजी बाजारसारखी झालेली आहे। तर तुम्ही सुद्धा ही पावभाजी घरी बनवून जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।